तर मित्रांनो, ज्या गेमबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे त्या गेमचं नाव आहे रमी नोबल. रमी नोबल ओपन केल्यानंतर नंबर रजिस्टर करायचा. नंबर रजिस्टर केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 41 रुपये या ठिकाणी भेटून जाणार आहेत. 41 भेटल्यानंतर इथे मित्रांनो तुम्ही 500चा 100चा रिचार्ज करू शकताय फोनपे, गुगल पे किंवा UPIच्या माध्यमातून. रिचार्ज केल्यानंतर आता मित्रांनो इथे बघू शकता ड्रॅगन वर्सेस टायगर गेम किंवा कोणतीही गेम खेळून तुम्ही चांगले पैसे मिळवू शकताय. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आपण ड्रॅगन साईडनं 10 रुपये लावलेच आणि 10 रुपये इथे बघूया आता आपलं काय होते. ओके, तर मित्रांनो ज्या प्रकारे तुम्ही स्क्रीनवरती बेटिंग दिसताय त्या प्रकारे तुम्ही लावायचे. ओके, तर आपला मित्रांनो इथे आता बघू शकता 10 रुपये आपण हारलोय. तर आता मित्रांनो आपण ड्रॅगनच्या साईडला 30 रुपये लावायचे आहेत. ओके, तर या ठिकाणी आपण बघू शकता 30 रुपये लावलेत. 30 रुपये लावल्यानंतर आता मित्रांनो बघू शकता इथे आता 30ला आपले जिंकलोय. तर 30ला जिंकले आपल्याला पैसे जो लॉस होता तो पण भरून निघाला आहे. ओके, तर आता मित्रांनो बघू शकता या प्रकारे बेटिंग तुम्हाला करायची आहे. ज्या आता इथे 10 रुपये आपण हारलो. तर आता मित्रांनो इथे तुम्हाला कसं लावायचं बघितलं असाल तुम्ही स्क्रीनवरती बेटिंग देखील बघत आहे. ओके, तर या ठिकाणी आपण टायगरच्या साईडने 30 रुपये लावलेत. तर मित्रांनो बघू शकता आपला 30चा लॉस झाला आहे. तर आता लॉस झाला आहे भरून काढण्यासाठी आपल्याला आणखी जास्त पैसे लावावे लागतील. ओके, तर मित्रांनो बघू शकता 90 रुपये आपण टायगरच्या साईडने लावलेत. टायगरच्या साईडने आता बघूया कोण बघू शकता मित्रांनो आपला जो काही लॉस होता तो देखील या ठिकाणी भरून निघाला आहे. ओके, तर आता मित्रांनो या प्रकारे तुम्ही एकदम जबरदस्तरित्या 50 रुपये लावले आता मी टायगर साईडनं जबरदस्तरित्या तुम्ही पैसे मिळवू शकता. ओके, जिंकलेले पैसे तुम्ही डायरेक्ट आपल्या बँक अकाउंटमध्ये किंवा काय पण तुमचं UPI फोनपेमध्ये इझिली विड्रॉल करू शकता. ओके, तर मित्रांनो आता बघू शकता या ठिकाणी आपलं पेमेंट प्रूफ होत होती तुमच्यासमोर आले. त्यांनी या प्रकारे तुम्ही देखील एकदम जबरदस्तरित्या पैसे कमवू शकताय. तुम्ही स्क्रीनवरती प्रूफ देखील बघू शकताय. बिजनेस करेंगे. Offer closes soon. He is the biggest criminal. He is the biggest businessman. This is the biggest national issue. प्रत्येक क्षेत्रामध्ये विरोधक असतात आणि विरोधकांचा कधी विरोध नसतो करायचा. शांत बसून कार्यक्रम करायचा असतो. ऐक ना, लय जीव लावला तुम्हाला, आता बाद झालं. आता एकटा जीव सदाशिव. जिथं आपल्या शब्दांना किंमत नसते तिथं शांत राहणं, जिथं आपल्या उपस्थितीचा त्रास होतो तिथं जाणं टाळणं, ह्यालाच तर सेल्फ रिस्पेक्ट म्हणतात. आम्हाला वाजा करून तुमची कोणतीच गणितं सुटणार नाही. हॅशटॅग आमची गरज तुम्हाला पडणारच. ਕਿਹੜੇ ਹੋ ਕੇ ਯਾਰ ਚੱਲੇ ਦੇਖਿਆ ਨਾ ਅੱਗੇ ਪਿੱਛੇ ਨੀ ਗੱਡੀ ਚ ਪਲੇ ਕਰ ਮੇਰੇ ਨੀ ਤੂੰ ਕਰੇ ਐਨੀ ਅਬਸੈਸ ਹੋ ਗਈ ਨੀ ਕਰਕੇ ਪਰੇ Habibi.
Помни имена, лица номера. Я помню только пин-код за мастерская. Походка от бедра, это я иду в магаз. Ключи консультант меня узнает по глазам. Помни имена, лица номера. Я помню только пин-код за мастерская. Походка от бедра, это я иду в магаз. Ключи консультант меня узнает по глазам. Мой взгляд за меня.